नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड. तर आज आपण बघणार आहोत एक अनोखा माशाचा प्रकार, ज्याला मालवणीमध्ये मोरी मासा असे म्हणतात आणि मुंबईच्या भागामध्ये त्याला मुशी मासाही म्हणतात, तर इंग्रजीमध्ये त्याला बेबी शार्क असेही म्हणतात. तर या मोरी माशाचं मटण बनवायला एकदम साधं सोपं असतं, ते तेवढंच चविष्टही असतं. तर ते कसं करायचं यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज जे मोरी, ह्याला मोरी किंवा मुशीसुद्धा म्हणतात, हे बाजारातनं विकत आणलेली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्याला हळद आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट लावून ठेवली आहे. तर मला वाटप वगैरे काढायचं होतं म्हणून. मोरी मसाला किंवा मुशी मसाला करण्यासाठी ह्याला हे बघा, हे साहित्य घेतले: आलं लसूण पेस्ट, थोडासा गरम मसाला, हा मालवणी मसाला, तेल आणि हे इथे भाजकं वाटप आहे आमचं. कांदा फोडणीसाठी, थोडंसं हे आमसुलं आणि कोथिंबीर, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण याची फोडणी करूया. यासाठी मी पहिल्यांदा गॅस पेटवते. याच्यामध्ये 2-3 चमचे टोपामध्ये तेल घातलं आहे. हे तेल चांगलं तापलं की नंतर मग ह्याच्यामध्ये कांदा घालूया. तापलं आहे, याच्यामध्ये आपण कांदा घालूया. हा कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. इथे आपण किती घेतले कांदे? 2 कांदे घेतले, छोटे छोटे 2 कांदे घेतले. हे कांदे चांगले गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि मोरीचं मटण किती घेतलं? मोरीचं मटण 1 किलो. हे मोरी मासा हा चांगला औषधी आहे. सहसा म्हणजे ह्याचा ज्या लोकांचे हातपाय दुखतात, कंबर दुखतात, ज्यांना जुनं किंवा वाताचा आजार आहे, त्या लोकांसाठी हा मोरी मासा खूप चांगला आहे. आणि मोरी मासा घेताना कोवळाचा आणि काळ्या पाकाचं त्याला म्हणतात काळं पाक असतात, पंख जे असतात ते काळे असतात ना, अशा प्रकारचा मोरी मासा घ्यायचा. कांदा आपण लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा ना. अजून चांगला भाजायला पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता कांदा गुलाबी असा छान भाजून झालेला आहे तेलामध्ये. तर आता आपण त्यामध्ये काय टाकणार आहोत? 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आणि मोरी मटणाचं उग्रपणा जाण्यासाठी पण आपण त्याला लावलेले आहे आलं लसूण पेस्ट. तर त्यानंतर तुम्ही ते टाकायचे आहे आणि नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि तेलात पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, आलं लसूण पेस्ट चांगली कांद्यामध्ये आपण भाजून घेतलेली आहे. आता आपला मालवणी गरम मसाला मी याच्यामध्ये घालते. हे 2.5 चमचे मसाला मी याच्यामध्ये घातला आहे. तो चांगला परतून घ्यायचा. गॅस थोडा आता कमी केला आहे ना? होय, गॅस थोडा कमी केला आहे. हे बघा, आता चांगलं भाजलेलं आहे. थोडंसं आता एक छोटा 1 चमचा मी गरम मसाला घालते याच्यामध्ये, या मिश्रणामध्ये. हा पण चांगला आपण परतून घेऊया. हे बघा, हा तेलात मसाला आपण चांगल्यापैकी भाजून घेतलेला आहे. आता हे आपण मोरीचं मटण आहे ते आपण ह्या मिश्रणामध्ये घालूया. आणि हे जास्त हलवायचं नाही, कारण एकदम हे म्हणजे मऊ असल्यामुळे कुस्करू शकतं. त्यामुळे अलगद जरासं परतवायचं आणि वर झाकण ठेवायचं. आई अगदी अलगद हाताने ते छान मसाल्यामध्ये परतून घेत आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीने ते छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. चमच्याने आपण जर परतवत राहिलो तर ह्याच्या फोडी आहेत ह्या काय कुस्करण्याचा संभव असतो. म्हणून आपण काय करायचं, फडका असा घ्यायचा आणि त्याने अलगद असं हलवायचं की त्याला सगळीकडे मसाला लागला की नंतर मग झाकण ठेवून त्याला वाफ द्यायची. हे बघा, तर तुम्ही आता बघू शकता मोरीच्या मटणाला मसाला व्यवस्थित लागला गेलेला आहे. तर आता आपण त्याला झाकण ठेवून साधारण किती मिनिटांनी वाफ द्यायची आहे? 2-3 मिनिटाला वाफ देऊया. मंद आचेवर. गॅस पण थोडा मी कमी केला आहे आणि अशी आपण त्याला वाफ काढून घेऊया. आता साधारण 2 ते 3 मिनिटं झाली आहेत.
तर आता आपण बघूया मटण कसं झालंय ते. तर तुम्ही बघू शकता छान घमघमाट सुटलेला आहे मोरी पाणी मटणाचा सुद्धा सुटले त्याला. आणि त्याला पाणी पण सुटलंय आणि आता थोडं ते आवळल्यासारखं पण दिसतंय ना. आता आपण याच्यामध्ये हे भाजकं वाटप आहे, हे भाजकं वाटप 1 वाटीवर ते वाटप घालूया. नंतर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालूया. हे भाजकं वाटप म्हणजे आपण जे चिकनसाठी वापरलं होतं तेच आहे ना. होय. आणि त्याला त्याचा जर थोडासा त्याला हिवसपणा असतो तो जाण्यासाठी ही कोकमं आहेत बघा, ही 7-8 कोकमं घेतली आहेत. ही कोकमं आपण याच्यामध्ये घालूया. आणि परत मगाशी सांगितल्याप्रमाणेच की ते आपण काय करायचं आहे, जास्त म्हणजे चमच्याने हलवायचं नाही आहे, तर हळूहळू अलगद ह्या फडक्या टोप धरून असं हलवायचं. तर मित्रांनो, हे भाजकं वाटप कसं करायचं याचा व्हिडिओ, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तेव्हा ते तुम्ही नक्की बघा. ज्याप्रमाणे आपला पातळ घट्ट हवं आहे त्याप्रमाणे थोडंसं पाणी घालूया आपण. हे वाटपाचंच पाणी आहे बघा, हे घालून आपण काय करूया, त्याला जरासं पातळ करूया. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, हे शिजले ऑलरेडी. तर हे बघितलं तुम्ही, तर शिजलेलं आहे. फक्त ह्याला वाटप चांगलं लागायला पाहिजे म्हणून आपण परत हे सगळं मिक्स करून 5 मिनटं कमी, म्हणजे गॅस कमी करून हे जरा वाफवत ठेवायचे. आणि मोरी मटणामध्ये हाड नसल्यामुळे फक्त मांस असतं, पटकन शिजतं ते, त्यामुळे ते पटकन शिजतं. आता आपलं हे मोरी मटण आहे ते आपण साधारण 5 ते 10 मिनटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊयात. तर आई, आता साधारण 5 ते 6 मिनटं झालेली आहेत ना. होय झाले. आता आपण बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान घमघमाट सुटलेला आहे मोरीच्या मटणाला. कलरही आणि छान, कलर पण छान आला. तेल पण तुम्ही बघू शकता, तेलाचा तवंग वरती आलेला आहे. आणि मोरी पण शिजलेली आहे, ती शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही असं ती कुस्करून बघू शकता ती शिजली आहे की नाही ते. बघा, ते अगदी छान शिजलेली आहे. आता हे मोरीचं मटण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. कोकमं पण चांगली लागलेली आहेत. तर हे मसाला भाकरीबरोबर खायला पण छान लागतं, किंवा तुम्ही भातावर पण खाऊ शकता. ते झटपट होणारं मोरीचं मटण आता तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी नक्की घेऊन येत जाऊ. धन्यवाद.